नाशिक मधल्या सप्तशृंगी गडावरच्या बोकडबळी प्रथेला साधू महंतांनी विरोध केलाय। खरं तर दसऱ्याच्या दिवशी सप्तशृंगी गडावर बोकडबळीची जुनी प्रथा आहे। 5 वर्षांच्या खंडानंतर हायकोर्टाने या बोकडबळी प्रथेला हिरवा कंदील दाखवला होता, मात्र हायकोर्टाने परवानगी दिल्यानंतर साधू महंतांनी या प्रथेला विरोध केलाय आणि त्यासोबतच अनिसा सारख्या संघटनांनी सुद्धा या प्रथेला विरोध केलाय। या घटनेविरुद्ध आमरण उपोषणाला मी बसणार आहे। त्याचबरोबर धर्मशास्त्रामध्ये कोठेही उल्लेख नाही त्याच्यामध्ये आयुर्वेद, ऋग्वेद, अथर्ववेद, त्याचबरोबर मीमांसा, शतपथ ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आदि, अश्वलायन सूत्र आदि जे धर्मग्रंथ आहे त्याच्यामध्ये कोठेही पशुहत्या आणि बळी द्यावा त्यामुळे देवता प्रसन्न होतात असा उल्लेख नाही। उलट पशुहत्या हे महापाप आहे, घोर पातक आहे असा संदर्भ आपल्याला आढळतो। माननीय उच्च न्यायालयाने नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंग गडावर काही अटींनी शर्ती घालून बोकडबळी देण्यास परवानगी दिलेली आहे, म्हणून प्रत्यक्ष बोकडबळी देण्याच्या दिवशी त्या ठिकाणी या आदेशांची अटी शर्तींची काटेकोर अंमलबजावणी व्हावी, त्या प्रकारचे आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित ट्रस्टी आणि प्रशासनाला द्यावेत यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन दिलेले आहे। आणि त्यामध्ये असेही म्हटलेले आहे की यापुढे जिल्ह्यातील अशा प्रकारच्या पशुबळीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या जत्रा यात्रामध्ये आदेशाचा चुकीचा अर्थ लावून उघडं पशुबळी दिले जाऊ नये, या प्रकारे आताच काळजी घ्यावी असेही निवेदनात आम्ही नमूद केलेले आहे। धन्यवाद। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।